नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलवर। आज आपण एक असा विषय घेऊन आलो जो प्रत्येक पालक, विद्यार्थी आणि समाजाच्या प्रत्येक घटकाला भिडणारा आहे। प्रायव्हेट स्कूल्स हे खरंच शिक्षण देत आहेत का, की हा आहे एक मोठा लूटधंदा? महाराष्ट्रात दरवर्षी लाखो पालक आपल्या मुलांना चांगलं प्रशिक्षण मिळावं म्हणून प्रायव्हेट स्कूल्समध्ये टाकतात, पण हा प्रश्न आहे की ही स्कूल्स खरंच त्या पैशांची किंमत आहेत का, की फक्त चकचकीत इमारती, मोठमोठ्या जाहिराती आणि इंग्लिश मीडियमच्या नावाखाली पालकांची लूट होते? आणि आज आपण याची सखोल चिकित्सा करणार आहोत। महाराष्ट्रातल्या सरकारी आणि प्रायव्हेट स्कूलच्या आकडेवारीपासून ते परदेशातल्या शिक्षण व्यवस्थेपर्यंत सगळे उघड करणार आहोत। आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक असा प्रश्न विचारणार आहे जो तुम्हाला विचार करायला भाग पाडेल। मित्रांनो, जेव्हा आपण प्रायव्हेट स्कूलचा विचार करतो तेव्हा डोळ्यासमोर येतात त्या चकचकीत इमारती, AC क्लासरूम्स, मोठमोठे स्पोर्ट्स, मोठमोठे ग्राउंड्स आणि आम्ही बनवतो भविष्य अशा मोठमोठ्या जाहिराती। पण थांबा, हे सगळ्यांमागचं सत्य काय आहे? महाराष्ट्रात आज 1,05,000 शाळा आहेत। यापैकी जवळपास 65% शाळा प्रायव्हेट किंवा खाजगी संस्थांनी चालवल्या जातात। या शाळा दरवर्षी लाखो रुपये फी आकारतात। अगदी मध्यमवर्गीय पालकांना 50,000 ते 5 लाख रुपयेपर्यंत वार्षिक फी भरावी लागते। आणि जर तुम्ही मुंबई, पुणे, नाशिक किंवा ठाण्यासारख्या शहराबद्दल बोलतात तर ही फी 10 लाखापर्यंत जाते। 10 लाख रुपये। पण प्रश्न हा आहे, या पैशातून मुलांना खरंच तेवढ्या दर्जाचं शिक्षण मिळतं का, की ही फक्त पालकांची आर्थिक लूट आहे? चला याची थोडी खोलात जाऊन तपासणी करूया। मुंबईतला एका मध्यमवर्गीय पालकाने मला सांगितलं, माझ्या मुलाचं स्कूल मला दरवर्षी 3.5 लाख रुपये फीसाठी विचारतं। त्यात युनिफॉर्म, पुस्तकं आणि स्पेशल ॲक्टिव्हिटीसाठी वेगळे पैसे। पण माझ्या मुलाला तिथे काय शिकवलं जातंय काहीच कळत नाही। गणित आणि विज्ञानाचे शिक्षक वारंवार बदलतात आणि ॲक्टिव्हिटीच्या नावाखाली फक्त शोभेच्या गोष्टी। हा अनुभव फक्त एकट्याचा नाही। 2023 मध्ये शिक्षण मंत्रालयाने केलेल्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रातल्या 70% पालकांना असं वाटतं की प्रायव्हेट स्कूलच्या फीच्या तुलनेत शिक्षणाचा दर्जा कमी आहे। मग हा पैसा कुठं जातो? मोठ्या इमारतीवर, जाहिरातीवर, की स्कूलच्या मालकांच्या बँक अकाउंटमध्ये? पुण्यातल्या एका प्रायव्हेट स्कूलच्या मालकाने गेल्या 10 वर्षात 3 नवीन गाड्या, मोठमोठे बंगले घेतले, पण त्या स्कूलमधल्या शिक्षकांना अनेकदा 6-6 महिने पगार मिळत नाही। मग विचार करा, पालकांचे पैसे खरंच मुलांच्या शिक्षणासाठी वापरले जात आहेत का? आणि यात आणखी एक गोष्ट आहे, प्रायव्हेट स्कूलच्या जाहिराती। तुम्ही कधी लक्ष दिलंय का? प्रत्येक स्कूल स्वतःला बेस्ट स्कूल म्हणतं। 100% रिझल्ट, आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण, आईच्या गावात स्मार्ट क्लासरूम्स। पण यातलं किती खरं आहे? अनेक शाळा या जाहिरातीसाठी कोट्यावधी रुपये खर्च करतात। आणि हा पैसा येतो कुठून? तुमच्या आणि माझ्या खिशातून। चला आता थोडा आकडेवारीकडे वळूया। महाराष्ट्रात 35% शाळा या सरकारी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांनी चालवल्या जातात। या शाळांना मोफत किंवा अगदी कमी फीमध्ये शिक्षण देतात। पण आपल्यापैकी किती जण आपल्या मुलांना सरकारी शाळेत टाकायला तयार आहेत? आणि का? कारण आपल्याला वाटतं की सरकारी शाळांचा दर्जा खराब आहे। पण हे खरं आहे का? आकडेवारी काय सांगते? पहिली गोष्ट, परीक्षेतील यश। महाराष्ट्रातल्या सरकारी शाळांमधून 10वी आणि 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण होण्याचं प्रमाण 85% आहे, तर प्रायव्हेट शाळांमध्ये 90%। फरक फक्त 5%चा। पण प्रायव्हेट शाळा यासाठी लाखो रुपये आकारतात, तर सरकारी शाळा जवळपास मोफत शिक्षण देतात। दुसरी गोष्ट, शिक्षकांचं प्रशिक्षण। सरकारी शाळांमधले शिक्षक BEd किंवा DEd करूनच नोकरीला येतात, त्यांना नियमित प्रशिक्षण दिलं जातं। पण अनेक प्रायव्हेट शाळांमध्ये 50% पेक्षा जास्त शिक्षकांना पुरेसे प्रशिक्षणच नसतं। काही प्रायव्हेट शाळा तर कमी पगारावर अप्रशिक्षित शिक्षकांना ठेवतात, ज्यामुळे शिक्षणाचा दर्जा खालवतो। तिसरा मुद्दा, पायाभूत सुविधा। खरं आहे, सरकारी शाळांमध्ये अनेक ठिकाणी इमारतींची अवस्था बिकट आहे। पण तुम्हाला माहिती आहे का की महाराष्ट्रातल्या 20% प्रायव्हेट शाळांना स्वतःच्या इमारतीच नाहीत, त्या भाड्याच्या जागांवर चालतात आणि तरीही लाखो रुपये फी आकारतात। महाराष्ट्रातल्या अनेक सरकारी शाळांनी UPSC, MPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवलेले विद्यार्थी घडवले आहेत। उदाहरणार्थ, साताऱ्यातल्या एका सरकारी शाळेतून शिकलेल्या विद्यार्थ्यांनी 2023 मध्ये UPSC मध्ये
50वी रँक मिळवली. मग का आपण सरकारी शाळांना कमी लेखतो? का आपण फक्त चकचकीत जाहिरातींना भुलतो? सरकारी शाळांचे फायदे आणि तोटे काय असू शकतात? फायदा असा की कमी किंवा शून्य फी, प्रशिक्षित शिक्षण आणि सरकारकडून नियमन. तोटा असा की काही ठिकाणी पायाभूत सुविधांचा अभाव, शिक्षकांची कमतरता आणि स्थानिक पातळीवर भ्रष्टाचार. याच्या उलट प्रायव्हेट शाळांचे फायदे किंवा तोटे काय असू शकतात? प्रायव्हेट शाळांचा फायदा असा की काही शाळांमध्ये आधुनिक सुविधा, इंग्लिश मीडियम आणि अतिरिक्त उपक्रम असतात. तर त्यातला तोटा असा की अवास्तव फी, अप्रशिक्षित शिक्षक आणि नफ्यावर आधारित व्यवस्था. मित्रांनो, याचा आता असा नाही की सगळ्या प्रायव्हेट शाळा वाईट आहेत. काही प्रायव्हेट शाळा खरंच उत्तम शिक्षण देतात, पण प्रश्न हा आहे की सर्वच प्रायव्हेट शाळा त्या फीच्या किमतीच्या आहेत का? आणि सरकारी शाळांना आपण का कमी लेखतो? आता आपण थोडं परदेशात जाऊया, कारण आपण नेहमी म्हणतो परदेशात शिक्षण व्यवस्था किती चांगली आहे, पण तिथलं खरं चित्र काय आहे? फिनलँडचंच बघा. फिनलँडचं शिक्षण जगात नंबर 1 मानलं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का, फिनलँडमध्ये 95% शाळा या सरकारी आहेत. तिथे प्रायव्हेट शाळांना फारसं प्राधान्य नाही. का? कारण सरकार शिक्षणावर मोठी गुंतवणूक करते. शिक्षकांना, डॉक्टरांना एवढा पगार मिळतो आणि प्रत्येक मुलाला समान संधी दिली जाते. फी जवळपास 0. फिनलँडमध्ये शिक्षण हा मुलांचा हक्क मानला जातो, धंदा नाही. जपानचंच बघा. जपानमध्येही 80% शाळा सरकारी आहेत. तिथे मुलांना फक्त अभ्यासच नाही तर नैतिक मूल्य, शिस्त आणि सामाजिक जबाबदारी शिकवली जाते. प्रायव्हेट शाळा आहेत, पण त्या फक्त श्रीमंतांसाठी नाहीत, त्या विशिष्ट धार्मिक किंवा सांस्कृतिक मूल्य जपण्यासाठी आहेत. जपानमध्ये सरकारी शाळा इतक्या उत्तम आहेत की प्रायव्हेट शाळांची गरजच भासत नाही. आपल्या जवळचा देश सिंगापूरचंच बघा. सिंगापूरमध्येही सरकारी शाळा आघाडीवर आहेत. तिथे शिक्षणाचा दर्जा इतका उत्तम आहे की प्रायव्हेट शाळांची गरजच भासत नाही, आणि तरीही तिथली फी आपल्या प्रायव्हेट शाळांच्या तुलनेत खूपच कमी आहे. सिंगापूरमध्ये शिक्षकांना नियमित शिक्षण आणि प्रशिक्षण दिलं जातं आणि प्रत्येक मुलाला त्याच्या क्षमतेनुसार शिक्षण दिलं जातं. आता प्रश्न हा आहे, जर परदेशात सरकारी शाळा इतक्या यशस्वी होऊ शकतात तर आपल्याकडे का नाही? का आपण प्रायव्हेट शाळांच्या मागे लागतो? का आपण सरकारवर दबाव टाकत नाही की त्यांनी शिक्षणावर जास्त गुंतवणूक करावी? महाराष्ट्रात शिक्षणावर सरकारचा बजेट आहे फक्त 6%, तर फिनलँड आणि सिंगापूरमध्ये हा आकडा 12 ते 15% आहे. मग आपण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी सरकारला का जबाबदार धरत नाही? चला आता आपण प्रायव्हेट स्कूलच्या धंद्याचं खरं चित्र बघूया. मित्रांनो, प्रायव्हेट स्कूल्स हा एक मल्टी करोडचा बिझनेस आहे. महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट शाळांचं मार्केट 2025 मध्ये 50,000 कोटीहून जास्त आहे. पण हे पैसे कुठं जातात? जाहिराती आणि मार्केटिंग. प्रायव्हेट शाळा दरवर्षी कोट्यावधी रुपये जाहिरातींवर खर्च करतात. होर्डिंग्स, टीव्ही जाहिराती आणि सेलिब्रिटींचं एंडोर्समेंट. उदाहरणार्थ, मुंबईतल्या एका प्रायव्हेट स्कूलने गेल्या वर्षी एका बॉलिवूड स्टारला जाहिरातीसाठी 2 कोटी रुपये दिले. मालकांचा नफा. अनेक प्रायव्हेट शाळांचे मालक राजकारणी, उद्योगपती किंवा मोठे बिल्डर्स असतात. त्यांच्यासाठी स्कूल हा एक फायदेशीर धंदा आहे. एका अहवालानुसार महाराष्ट्रातल्या टॉप 10 प्रायव्हेट स्कूलच्या मालकांचं वार्षिक उत्पन्न 500 कोटीहून जास्त आहे. छुपे खर्च, युनिफॉर्म, पुस्तकं आणि स्पेशल ॲक्टिव्हिटीजच्या नावाखाली पालकांना लुटलं जातं. उदाहरणार्थ, एका पुण्यातल्या स्कूलने रोबोटिक्स वर्कशॉपच्या नावाखाली प्रत्येक विद्यार्थ्यांकडून 25,000 रुपये वसूल केले, पण प्रत्यक्षात फक्त 2 तासांचा वर्ग घेतला गेला. आणि यात सगळ्यात मोठा घोटाळा आहे, प्रायव्हेट शाळांना सरकारकडून करात सूट मिळते, कारण त्या नॉन प्रॉफिट संस्था म्हणून नोंदणीकृत असतात, पण प्रत्यक्षात त्यांचा नफा कोट्यावधीमध्ये आहे. मित्रांनो, याचा आता असा नाही की सगळ्या प्रायव्हेट शाळा वाईट आहेत, पण आपण डोळे उघडे केले पाहिजे. आपण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी पैसे खर्च करतोय, पण ते पैसे खरंच योग्य ठिकाणी जात आहेत का? मित्रांनो, आता प्रश्न हा आहे, आपण यासाठी काय करू शकतो? सरकारी शाळांना संधी द्या. सरकारी शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी सरकारवर दबाव टाका. तुमच्या परिसरातल्या सरकारी शाळांना भेट द्या, तिथल्या सुविधा तपासा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रश्न विचारा. उदाहरणार्थ, नाशिकमधील काही पालकांनी एकत्र येऊन स्थानिक शाळेत डिजिटल क्लासरूम सुरू केले. प्रायव्हेट स्कूलची चौकशी करा. स्कूलची फी, शिक्षकांचं प्रशिक्षण आणि सुविधा यांची माहिती घ्या. फक्त चकचकीत जाहिरातींना भूलू नका. स्कूलच्या मागे रेकॉर्ड तपासा. किती विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झाले? शिक्षकांचं टर्नओव्हर रेट काय हे तपासा. पालक संघटना बनवा.
इतर पालकांसोबत मिळून प्रायव्हेट स्कूलच्या अवास्तवी विरोधात आवाज उठवा. मुंबईतल्या काही पालकांनी 2022 मध्ये अशा आंदोलनामुळे एका स्कूलची फी 20% कमी करायला भाग पाडलं. मुलांना खऱ्या शिक्षणाचे मूल्य शिकवा. शिक्षण म्हणजे फक्त इंग्लिश मीडियम किंवा मोठ्या इमारती नाहीत. शिक्षण मध्ये विचार करण्याची क्षमता, जिज्ञासा आणि स्वावलंबन. तुमच्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवा. मित्रांनो, शेवटी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही तुमच्या मुलांना प्रायव्हेट स्कूल्समध्ये का टाकता? कारण तुम्हाला वाटतं की तिथे चांगलं शिक्षण मिळेल, की समाजात स्टेटस मिळेल, की तुम्हाला दुसरा पर्यायच नाही? हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये सांगा की तुमच्या मते प्रायव्हेट स्कूल्स खरंच लूटधंदा आहेत का? आणि हो, तुमच्या परिसरातल्या सरकारी शाळांबद्दल तुम्हाला काय वाटतं? चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका मोठ्या विषयावर बोलणार आहोत. तोपर्यंत विचार करा, जागरूक राहा आणि शिक्षणाच्या नावाखाली होणारी लूट थांबवा. मित्रांनो, पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.